चंद्रयान 3 मोहिमेच्या यशानंतर भारत आता झेपावतोय सूर्याकडे। चला तर मग जाणून घेऊया आदित्य L1 यानाची संपूर्ण माहिती, सर्वांना समजेल अशा सोप्या भाषेत। आदित्य नावाला पौराणिक संदर्भ असल्याचे सगळेच जाणतात। कश्यप ऋषींची पहिली पत्नी आदितीचा पुत्र म्हणजे आदित्य। भारतीय पुराणात त्याच्या 11 भावांचा उल्लेख आहे। या 12 बंधूंच्या समूहालाही आदित्य म्हणतात, अर्थात हे सौर वर्षाचे 12 महिने। आपणच नव्हे तर अगदी चीन जापाननेही अशी मिथकांमधली नावे त्यांच्या मोहिमांना दिली। चीनच्या सौर मोहिमेचे नाव हे क्वाफू। आपला हनुमंत जन्मतःच सूर्य गिळायला निघाला होता, तसा चिनी दंतकथेला क्वाफू पूर्वेकडून पश्चिमेकडे सूर्य धरायला निघाला होता आणि त्या परिश्रमामुळे लागलेली भयंकर तहान भागवायला त्यांनी येलो व अन्य नद्यांचे पाणी पिऊन टाकले। जापानच्या जास्त अंतराळ संस्थेच्या एका मोहिमेचे नाव आहे हिनितोरी म्हणजे अग्निपक्षी, दुसरे नाव आहे योहोकोहो म्हणजे सूर्यप्रकाश, तर तिसरे नाव आहे हिनोड म्हणजे सूर्योदय। सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे जुंपल्याचे आपण मानतो, म्हणजे एका आठवड्याचे 7 दिवस। योगायोग असा की आदित्य L1 या मोहिमेत सूर्य निरीक्षणासाठी जाणाऱ्या यानावरही 7 उपकरणे आहेत। सूर्यापासून सतत उत्सर्जित होणारी ऊर्जा, विशेषत कोरोना मास इंजेक्शन, सौर वारे, सौर कण, किरणोत्सर्ग, चुंबकीय लहरी आदींचा ही उपकरणे अभ्यास करतील। पृथ्वीचे अस्तित्वच मुळी सूर्यावर अवलंबून आहे। सूर्य हीच सर्वार्थाने पृथ्वी व संपूर्ण सूर्यमालेची ऊर्जा आहे। पृथ्वीवरील जीवसृष्टी, हवामान, पाणी सारे काही आहे ते सूर्यापासून मिळणारी ऊर्जा, उष्णता, प्रकाश यामुळेच 15 कोटी किलोमीटर अंतर पार करून पृथ्वीवर पोहोचायला सूर्यकिरणांना 8 मिनिटे 19 सेकंद लागतात। जीवसृष्टीची बीजे घेऊन येणारी ही किरणे किंवा अवकाशातील अतिनील सूर्यग्रहापासून बचाव करणाऱ्या ओझोन थरासह सारे काही सूर्याने सजीवांवर केलेले उपकार आहेत। सूर्याचा अभ्यास करायला भारताचे आदित्य L1 आज म्हणजे 2 सप्टेंबर रोजी रवाना होईल। यातील L1 महत्त्वाचा, तो आहे लांग्रज टापू, पहिला टापू पृथ्वीवरून सूर्य तसेच बुध, शुक्र या ग्रहांच्या वाटेवर, दुसरा विरुद्ध दिशेने म्हणजे पृथ्वीपेक्षा अधिक अंतरावर गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून वगैरे ग्रहांकडे जाताना, तिसरा सूर्याच्याही पलीकडे, तर चौथा व पाचवा अनुक्रमे लांग्रज वंश, अनुक्रमे उजवा व डाव्या बाजूला। या बिंदूंना 18व्या शतकातील थोर इटालियन गणिती जोसेफ लुईस लांग्रज यांचे नाव देण्यात आले आहे। लांग्रज 1 भागात कुठल्याही गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव नाही। हवे संदर्भात जशी निर्वात पोकळी असते तसा यानावर कोणतीही शक्ती लागू होणार नाही असा हा भाग आहे, कारण सूर्याच्या गुरुत्वाकर्षण शक्तीने अख्खी सूर्यमाला एकत्र बांधून ठेवली असली तरी लांग्रज 1 भागात पृथ्वी व सूर्याचे गुरुत्वाकर्षण एकमेकांना निरस्त करते। कुठल्याही शक्तीचा प्रभाव अथवा प्रतिरोध नसल्यामुळे आदित्य L1 अत्यंत कमी इंधनात आपले काम करू शकेल। बुध व शुक्र हे ग्रह त्या पलीकडे असले तरी या टापूचा आणखी एक फायदा म्हणजे कुठल्याही ग्रहणाशिवाय सूर्याचे निरीक्षण करता येईल। सूर्य कधीही आदित्यच्या दृष्टीआड जाणार नाही। आदित्यच्या मुक्कामाचे ठिकाण पृथ्वीपासून 15 लाख किलोमीटरवर असेल। चंद्राचे 3,85,000 किलोमीटर अंतर विचारात घेतले तर हे अंतर 4-5 पट वाटेल, पण सूर्याच्या एकूण अंतरापैकी हे 15 लाख किलोमीटर म्हणजे जेमतेम 1% आहे, कारण सूर्यापासून तब्बल 150 दशलक्ष अर्थात 15 कोटी किलोमीटर अंतरावर आहोत। परिणामी प्राचीन ते आर्वाचीन अशा सर्व मानवी संस्कृतींना सूर्याचे आकर्षण राहिले।
सूर्य हा धर्म आणि विज्ञानाचा आधार राहिला. अंतराळ विज्ञानाचा विचार करता अमेरिकेच्या नासाने 1950 दशकाच्या अखेरीस पायोनियर यानाच्या मालिकेद्वारे सूर्याचा अभ्यास सुरू केला. पायोनियर 9 हे यानंतर अगदी मे 1983 पर्यंत सूर्यनिरीक्षणाची माहिती पृथ्वीवर पाठवत राहिले. त्यानंतर नासा सूर्याकडे यान पाठवत राहिली. ऑगस्ट 2018 सूर्याकडे झेपावलेल्या नासाच्या पार्कर सोलार प्रोबने तर डिसेंबर 2021 चमत्कार घडवला. त्याने चक्क सूर्याभोवतीच्या कोरोना आवरणातून प्रवास केला. चमत्कार यासाठी की सूर्याचा पृष्ठभाग फोटोस्पियरपेक्षा कोरोनातील तापमान कितीतरी अधिक असते. जवळपास 75% हायड्रोजन व 24% हेलियम वायूचा धगधगता गोल असे सूर्याचे स्वरूप आहे. कोअर या अंतर्भागातील तापमान 15 मिलियन डिग्री सेल्सिअस इतके प्रचंड आहे. त्यातून न्यूक्लिअर फ्युजन घडते. फोटोस्पियर हा सूर्याचा पृष्ठभाग, तो कोरच्या मानाने थंड आहे. तेथील तापमान 5500 डिग्री सेल्सिअस पर्यंत उतरते. त्यानंतर 400 व 2100 किलोमीटर जाडीचे क्रोमोस्पियर हे आवरण आहे. आणि त्यानंतर आहे कोरोना हे अतितप्त आवरण, तिथले तापमान पुन्हा अगदी 1 दशलक्ष डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढते. भारताच्या आदित्य यल्वन यानाची मुख्य जबाबदारी कोरोना आवरणाचा अभ्यास ही असेल, अर्थात दुरूनच. पार्करने मात्र त्यातून सूर मारला होता. सूर्याच्या अभ्यासात नंतर जपान, युरोपियन स्पेस एजन्सीज तसेच चीनने उडी घेतली. अनेक मोहिमा राबवल्या गेल्या. या रांगेत आता भारतही विराजमान होईल. व्हिजिबल इमिशन लाईव्ह कोरोनाग्राफ VECC, सोलार अल्ट्राव्हायलेट इमेजिंग टेलिस्कोप SUIT, आदित्य सोलार विंड पार्टिकल एक्सपेरिमेंट आणि प्लाझ्मा ॲनालिसिस पॅकेज फॉर आदित्य, या 4 उपकरणांच्या नावातच त्यांचे उद्देश स्पष्ट आहे. याशिवाय सोलार लो एनर्जी तसेच हाय एनर्जी एक्सरे स्पेक्ट्रोमीटर्स आणि मॅग्नेटोमीटर द्वारे इन सिटू म्हणजे प्रत्यक्ष L1 टापूत मिळणाऱ्या नोंदी पृथ्वीवर पाठवल्या जातील. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.